नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंजळकर आमचा कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर मित्रांनो, मी आज इले असे माझ्या गावाक म्हणजे देवगड हिंजळे गावाक. आणि गावाक यायचं कारण म्हणजे आज असा आमच्या गावची जत्रा तर मित्रांनो 6 दिवसाची असता, म्हणजे 5 रात्र आणि 1 दिवस असता. ती दिवसाची जत्रा भरता आणि 8 दिवसाची जत्रा असा. तर मी आता इलोय जवळजवळ मी कट्टा 9-9:30 वाजता इलोय घराकडे. इलोय फ्रेश बीस झालंय आणि आता जरा व्हिडिओची सुरुवात करूया म्हणूनसाठी मी इलोय माझ्या घराच्या बाहेर. आणि तुमका आवाज येत असतलो, गावात तुमका येत असतलो. तर बघा इकडेच मंदिर असा काळभैरवचा. तर आपल्या तिकडे दुपारी जेवल्यानंतर जाऊचं असा, कारण का ही जत्रा संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतली. मग दुपारी जेवल्यानंतर मग तुम्ही माझ्यासोबत राहा, माझ्या व्हिडिओत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कारण का मी माझ्या गावची जत्रेचा पहिल्यांदाच ब्लॉग बनवतलो आहे आणि तो ब्लॉग चांगला होईल, चांगली व्हिडिओ होईल. तर तुम्ही शेवटपर्यंत माझा साथ द्या आणि शेवटपर्यंत माझ्या व्हिडिओवरती राहा. तर चला मग जेवून झाल्यानंतर भेटा दुपारी. तर मित्रांनो, मी इले आता असं वाडीत. आता बघूया वाडीत दिल्यानंतर कोण माझ्यासोबत येता आणि कोण असा आपल्यासोबत कोण आता येत. तर अर्धे सगळे गेले, आता अर्धे कोण असतील बघूया. सूरज वगैरे कोणतरी असतो. तर आता जाते सूरजच्या घराकडे, बघूया सूरज येता काय. चला मंदिर जरा वरचं दाखव. आतमध्ये लावू का? आतमध्ये लावू. अरे ए केदू, असं धाव्या नदी घुसाय नको. हो कांबळे कधी लास. चला मधनं जावता नाही, असंच जाऊ काय. आहे ना जाऊया. आहे ना जाय की आत आहे ना जाऊया. मध्ये काय आतलं काय अरे आतमध्ये म्हणजे मंदिरात आतमध्ये नाही होय आपल्या मग जाऊया ना जाऊया. हा विचार ना. अरे असे काय बरोबर ना. विचार विचार पैसा किती बघ दा. तरी बाहेर बुतूर जावता ना घालू बाकी बरी येते. आपण 10 नंबर पुढे बघूया. चल बघूया पुढे.
चावता चावत राहायचा मला आटापला सगळा जत्रेत काय राहिलं ना माझ्या लहान लहान कॅशो कॅशो काय करूचे चल मरी कुणाल भाऊ काय म्हणतो काय त्या दिवशी डेगवेकरांच्या गिरणीकडे कोण होता तुम्ही चांगला असते संजय बरोबर इलय म्हणून आम्ही दोनदा गेलो ना दोनदा भाग मध्ये काय संजयकडे नंबर आपण लावायचो चला कधी आला तो का आतमध्ये जाऊया असे जाऊया असे पण बाहेर कुठे चप्पल उभ्या किती गावता असं चुनरी तेरी चुनरी तेरी झाला मला जाम चल चल घेतलं नाही ती बरं झालं चल काळो कलर बरं वाटतं किती वेळ झालो लाईनीत राहा इकडे बघ अरे इकडे बघ इकडे बघ दिसतलच तू नाही काय कधी दिलं कोणी घेतलं जिलेबी जिलेबी खाऊ की आवाज जिलेबी तू कणकल कर बघा जिलेबी गोल असते बनून असते त्यामुळे खायला या वा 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 वा
संपव संपव. लाला उडव, लाला उडव. साध्या याच्यात काय करतो कुंकेश्वरात ब्लॉक करायचो सगळा करते मी सगळा. झालं दुसरं हा काढतोच लावा. गेले गेले उडव उडव गोळी घाल. ते हत्या आता हळद संपव. बेटा ते भेट वाटाणा टाकलं तरी दाखवते तर चला मग मित्रांनो, लवकर भेटा येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्या